नमस्कार. सगळे कोकणी भाषिक अभिमान्याक कळवणी. कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हे मी आयतार तारीख 27 ऑगस्ट 2023 दिसा सांजे 4 वाजताना सदाशिवगडच्या गोल्डन जुबिली हॉलात कोकणी राष्ट्र मान्यता दिस मनयतले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भौमानेस आनंदू नाईक अभियंते तर मुखेल सोयरे म्हण भौमानेस अनिरुद्ध हळदीपूर वकील समाजसेवक आणि भौमानेस दिनकर साळुंके उद्योजक हे उपस्थित रावतले. भौमानेस संदेश प्रभू देसाय गोंय हे पत्रकार मुखेल उलोवपी आसतले. या वेळार पारंपारीक शेतकार म्हणल्यार कुळवाडी श्री पुरुषोत्तम नाईक आणि श्री लक्ष्मीकांत नाईक तर मेस्त गणपती आचारी, कुंभार शांता फोंडेकर, नुस्तें मारपी जयवंत मेहता तशेंच आपापल्या ग्रामपंचायत वाठारात कोंकणी देवनागरीत रस्ता फलकाची नाव बरोवचो ठराव घेतिल्ल्या ग्रामपंचायती वैलवाडा सिद्धर, हणकोण, अस्नोटी, मुडगेरी, चित्ताकुला आणि कारवार नगरपालिका हांचो सत्कार जातलो. सगळ्यांनी या कार्यक्रमात उपस्थित रावन या कार्यक्रमाची शोभा वाडोवची अशी विनंती कोंकणी भाषा अभिमानी संघटनेन केला. जय कोंकणी.